विद्यार्थी मित्रांनो नमस्कार। आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पायथागोरस थेरम म्हणजेच पायथागोरसचा प्रमेय या पाठावर आधारित महाराष्ट्र शासनाने जे क्वेश्चन बँक तयार करून दिलेली आहे त्यामध्ये जे ॲक्टिव्हिटीचे क्वेश्चन्स आहेत या ॲक्टिव्हिटीचे क्वेश्चन्स जे आहेत ते आपल्याला मित्रांनो अभ्यासायचे आहेत। तर मित्रांनो चला आपण जो पहिला क्वेश्चन दिलेला आहे त्याच्याकडे आपण जाऊ। पहिला जो क्वेश्चन आहे तो आपण सॉल्व करून घेऊ। तर बघा याच्यामध्ये क्वेश्चन नंबर 2A काय सांगितलेलं आहे, कम्प्लीट द फॉलोइंग ॲक्टिव्हिटी टू मार्क इच, राईट कम्प्लीट आन्सर, डोंट जस्ट फिल बॉक्सेस। या पद्धतीनं आपल्याला म्हणजे डोंट जस्ट फिल बॉक्सेस म्हणजे फक्त बॉक्सेसच भरू नका, तर आपल्याला पूर्ण ॲक्टिव्हिटी जी आहे ती पूर्ण सॉल्व करायची आहे आणि ती कशा पद्धतीने सॉल्व करायची ते बघू। बघा या पहिल्या ॲक्टिव्हिटीमध्ये आपणास काय सांगितलेलं आहे आणि आपल्याला काय काय सॉल्व करायचं आहे हे बघून घेऊ। बघा फ्रॉम गिवन फिगर इन ट्रायंगल ABC AC इज इक्वल टू 12 सेंटीमीटर देन फाइंड AB म्हणजेच काय, आपल्याला एक त्रिकोण दिलेला आहे आणि या त्रिकोणामध्ये AC माप 12 आहे। मित्रांनो बघा इथं आपल्याला AC दिसतो आहे, या AC माप 12 आहे, तर आपल्याला AB माप फाइंड करायचं आहे। तर मित्रांनो हा आपल्याला जो दिसणारा ट्रायंगल आहे तो राईट अँगल ट्रायंगल दिसतो आहे आकृतीमध्ये, म्हणजेच तो 90° कोन आहे, म्हणजेच आपल्याला इथं पायथागोरसचा थेरम जो आहे तो वापरावा लागणार आहे। तर मित्रांनो बघा फ्रॉम गिवन फिगर, आता ॲक्टिव्हिटीकडे जाऊ आपण। फ्रॉम गिवन फिगर ट्रायंगल ABC, अँगल ABC इज 90° अँड अँगल ACB इज इक्वल टू 30°। याचा आपल्याला रिझन लिहिता येईल मित्रांनो, गिवन म्हणजे हे दिले आहे, आपल्याला याचं कारण सांगता येतं, हे दिलेले आहे आकृतीवरून आपल्याला दिसतं। आता उरलेला जो कोण आहे मित्रांनो, जर हा B कोण 90° असेल आणि C कोण हा 30° असेल तर उरलेला आपल्याला माहीत आहे उरलेला हा 60° असणार आहे, याला आपल्याला कारण लिहिता येतं रिमेनिंग अँगल म्हणजे उरलेला कोण, किंवा आपण जो ट्रायंगलचा गुणधर्म आहे म्हणजेच काय प्रॉपर्टी ऑफ ट्रायंगल असं सुद्धा आपण इथं जे कारण आहे ते लिहू शकतो। मित्रांनो मग पुढं काय, जर हा ट्रायंगल ABC हा 90° 30° आणि 60° म्हणजेच काय 30-60-90 जर झाला तर आपल्याला इथं 30-60-90 थेरम किंवा जी काय जो काय गुणधर्म आहे तो गुणधर्म आपल्याला वापरता येतो। आता 30-60-90 थेरम काय सांगतो आपल्याला, 30° कोणासमोरील बाजू आणि 60° कोणासमोरील बाजू ही किती असते हे आपल्याला या गुणधर्मावरून काढता येतं। तर आता मित्रांनो आपल्याला इथं AC माप आपल्याला 12 दिलेलं आहे, AC हा हायपोटेनस आहे आणि आपल्याला सांगितलेलं आहे AB माप फाइंड करा। ओके आपल्याला AB जे माप दिलं आहे ते फाइंड करायला सांगितलेलं आहे आणि त्याचबरोबर इथं BC सुद्धा माप मित्रांनो आपल्याला फाइंड करता येतं। तर आता बघा 30-60-90° जो प्रमाय आहे याच्यानुसार जर आपल्याला 30° कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या निम्मे असते म्हणजे हाफ असते, म्हणजेच काय AB हे साईड ऑपोजिट साईड ऑफ 30°, त्यामुळं ती AC हाफ राहणार आहे आणि त्याचबरोबर जी AB आहे सॉरी BC जी आहे ही BC जी आहे अंडररूट 3/2 ऑफ AC म्हणजेच ती AC कर्णचिन्हात 3/2 राहणार आहे। तर आता मित्रांनो इथं आपल्याला डायरेक्टली बॉक्स इथं AB हे ॲज इट इज आपल्याला लिहावं लागणार आहे आणि बाकी पूर्ण इकडल्या रिकाम्या जागा ज्या आहेत त्या भरून दिलेल्या आहेत आपल्याला। तर आपण याचं कॅल्क्युलेशन करू बघा, इथं बाजूला AB इज इक्वल टू 1/2 इंटू 12 म्हणजेच काय 2 1 2 2 6 12 AB जे माप आहे ते येणार आहे 6, हे AB माप आपण काय करू 6 हे फाईंड करू आणि आता इथं BC आपल्याला ऑलरेडी फाईंड करून दिलेलं आहे। या पद्धतीची मित्रांनो ही ॲक्टिव्हिटी होती, आपण ती सहजरित्या सॉल्व केली। इथं मित्रांनो याचं कॅल्क्युलेशन 2 1 2
टू सिक्स आर ट्वेल्व आणि सिक्स आणि अंडरूट थ्री यांचा जर गुणाकार केला तर सिक्स अंडरूट थ्री येतं. ओके मित्रांनो, चला पुढील ॲक्टिव्हिटी आपण बघू. आता या पुढील ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्याला काय दिलेलं आहे ते आपल्याला सविस्तर जाणून घ्यायचं आहे. थोडीशी स्क्रीन मोठी करून घेतो मी म्हणजे आपल्याला स्पष्ट. मित्रांनो बघा, फ्रॉम गिवन फिगर, एक मिनिट, फ्रॉम ए गिवन फिगर इन ट्रायंगल ए बी सी, ए डी परपेंडिक्युलर ऑन बी सी. आता ह्या मित्रांनो, ए डी जो दिसतो आहे आपल्याला हा बी सीवर जो आहे तो परपेंडिक्युलर आहे. तर आपल्याला प्रूव करायला सांगितलं ए बी स्क्वेअर प्लस सी डी स्क्वेअर इज इक्वल टू बी डी स्क्वेअर प्लस ए सी स्क्वेअर बाय कम्प्लिटिंग ॲक्टिव्हिटी. आता मित्रांनो बघा, इथं जर आपण या आकृतीचं व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं तर आपल्याला असं लक्षात येतं की इथं जे ट्रँगल तयार होत आहेत हे तीन ट्रँगल मित्रांनो मी आकृती बाजूला काढून घेतो म्हणजे आपल्याला समजण्यासाठी थोडंसं सोपं जाईल. या पद्धतीने एक साईड आहे, त्यानंतर ही एक बाजू, ही या साईडची एक बाजू आहे आणि इथं या पद्धतीने इथं लंब दिलेला आहे. हा इथं मी मित्रांनो हा जो अँगल आहे तो 90 डिग्रीचा अँगल आहे. एक मिनिट, हा इथं 90 डिग्रीचा आहे. इथं बी आहे, इथं ए आणि इथं सी, हा डी पॉईंट आहे. ओके, तर आता बघा यामध्ये आपण जर इथं बघा, हा एक आपला राईट अँगल ट्रायंगल जो आहे तो तयार होईल. त्यानंतर दुसरा जो आहे तो हा या पद्धतीनं तयार होणार आहे. म्हणजे एक हा एक, त्याच्यानंतर हा दुसरा. तर याच्यामध्ये दोन्हीमध्ये आपल्याला पायथागोरसचा थेरम जो आहे तो यूज करता येतो. आता मी मित्रांनो बघा, फ्रॉम गिवन फिगर इन ट्रायंगल ए बी सी बाय पायथागोरस थेरम. आता बघा, ए बी सीमध्ये आपल्याला इथं ए बी आणि सी हा एक याच्यामध्ये आपल्याला पायथागोरसचा थेरम यूज करायचा आहे. तर इथं मित्रांनो ए सी जरी आणि इथं ए बी सी जरी दिलेला असेल तरी मित्रांनो आय थिंक हे ए डी सी आहे. इथं आपल्याला ए डी सी करावं लागेल कारण ए सीचा वर्ग हा ए सीचा वर्ग हा हायपोटेनस होणार आहे. म्हणजे हा ए सी हायपोटेनस होईल. म्हणजे हा इथं 90 डिग्रीचा अँगल म्हणजे 90 अंश कोणासमोरील बाजू ही काय असते, हायपोटेनस असते, कर्ण असते, ए डीचा स्क्वेअर आणि पुढं येणारे इथं आपल्याला सी डीचा स्क्वेअर हा आपल्याला ठेवावा लागेल. आणि त्यानंतर इकडं इथं थोडंसं हे ए डी जे आहे ते या ए डीची जी साईड आहे ती चेंज केली. बघा, आपल्याला ए सी स्क्वेअर प्लस ए डी स्क्वेअर प्लस सी डी स्क्वेअर या पद्धतीनं आलेलं आहे. हे ए सी स्क्वेअर ॲज इट इज, हे जे सी डी स्क्वेअर आहे ते या बाजूला आणलं ते मायनसमध्ये येणार आहे आणि पुढे ए डी स्क्वेअर जसंच्या तसं राहणार आहे. बघा, ए डी स्क्वेअर हे बाजू अल्टरनेट केल्या ए डी स्क्वेअर इज इक्वल टू ए सी स्क्वेअर मायनस सी डी स्क्वेअर हे या पद्धतीनं आपल्याला तयार करून दिलेलं आहे आणि याला एक नंबर दिले. त्याच्यानंतर ए बी डी यामध्ये आपल्याला हा ए बी डी जो दिसतो आहे आपल्याला ए बी डी हा इकडं बघा हा ए बी डी जो आहे तो याच्यामध्ये आपल्याला पायथागोरस थेरम वापरायचा आहे. ए बी हे ए बीचा स्क्वेअर, त्यानंतर पुढं आपल्याला
इथे बीडी दिलेला आहे। आता उरलेली जी बाजू आहे ती आपली कोणती आहे, एडी ही बाजू आहे। हे एडी एडीचा स्क्वेअर आपण असा ॲज इट इज राहणार, आणि हे पुन्हा हे बीडी जे आहे ते या बाजूला आणलेलं आहे, आणि आपल्याला तयार झालं बघा इथं एडी स्क्वेअर। जसं की मी पुन्हा एकदा इथे करून दाखवतो, ए बीचा वर्ग बरोबर एडी स्क्वेअर प्लस बीडी स्क्वेअर। तर हे एडी ॲज इट इज ठेवलं, हे बीडी या बाजूला आणलेलं आहे, ए बी स्क्वेअर मायनस बीडी स्क्वेअर इज इक्वल टू एडी स्क्वेअर असं केलेलं आहे। म्हणजेच आपल्याला एडी स्क्वेअरचं जे माप आहे ते काय आलेलं आहे, ए बी स्क्वेअर मायनस बीडी स्क्वेअर या पद्धतीनं आलेलं आहे। आता मित्रांनो, हे दोनमध्ये याला दोन नंबर दिलेला आहे। आता जर आपण एक आणि दोनचा जर विचार केला, आपल्याला फ्रॉम वन अँड टू याच्यावरून जर आपण थोडंसं लक्ष घेतलं किंवा लक्ष दिलं तर बघा, इथं मित्रांनो इथं एडी स्क्वेअरची किंमत आहे आणि इथंसुद्धा एडी स्क्वेअरची किंमत आहे। म्हणजेच काय होणार, इथं बघा ए बी स्क्वेअर मायनस बी डी स्क्वेअर हे ॲज इट इज, आणि हा इकडला जो भाग आहे तो आपल्याला ए सी स्क्वेअर मायनस सी डी स्क्वेअर हा जशा तसा ठेवावा लागेल। आता मित्रांनो, खाली आपल्याला जसं सिद्ध करायला सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं आपण ज्या बाजू आहेत त्या आपण चेंज करू शकतो। बघा हे ए बी स्क्वेअर ॲज इट इज ठेवणार, आता त्याच्यानंतर हा सी डी स्क्वेअरचा भाग आहे तो इकडं आणा, तो मायनसमधून बेरजेमध्ये जाईल सी डी स्क्वेअरचा भाग। त्यानंतर मित्रांनो, हा जो बी डी स्क्वेअरचा भाग आहे तो या बाजूला आणा, तो मायनसमधून प्लसमध्ये जाईल बी डी स्क्वेअर, आणि हे अधिक ए सी स्क्वेअर। हे जे आपल्याला प्रूव करायचं होतं ते आपण सहजरित्या सिद्ध करू शकतो मित्रांनो। आता पुढील आपल्याला गणित अभ्यासायचे, म्हणजे पुढील ॲक्टिव्हिटी जी आहे ती अभ्यासायची आहे। तर बघा पुढील ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्याला काय दिलेलं आहे आणि आपल्याला काय काय सॉल्व करायला सांगितलेलं आहे याबद्दल आपण सविस्तर चर्चा करूयात। तर मित्रांनो बघा, फ्रॉम गिवन फिगर ट्रायंगल ए बी सी इफ ट्रायंगल ए बी सी इज इक्वल टू 90 डिग्री, म्हणजे हा जो बी कोण आहे तो 90 अंशाचा आहे। त्याच्यानंतर सी ए बी, बघा सी ए बी हा कोण जो आहे तो 30 अंशाचा कोण आहे। जर ए सी बरोबर 14 दिलेला आहे, तर ए सीचं माप आपल्याला 14 सांगितलेलं आहे, तर आपल्याला ए बी आणि बी सीच्या ज्या किमती आहेत त्या काढायच्या आहेत। त्याच पद्धतीने मित्रांनो, आता आपण जसं हा ए बी सी 90 अंश झाला, सी ए बी हा 30 अंश झाला, तर उरलेला मित्रांनो 60 डिग्रीचा राहणार आहे। त्याच्यानंतर इथं आपल्याला अपोजिट साईड ऑफ 30 डिग्री कुठली आहे, बी सी आहे, ही बी सी इथं मांडून घ्यावं लागेल, आणि त्यानंतर 60 डिग्रीची ऑपोजिट साईड जी आहे ती ए बी आहे, ती आपण ए बी या पद्धतीने इथं मांडून घेऊ। आता याच्या ज्या किमती आहेत त्या आपल्याला किमती इथं ठेवाव्या लागतील। आपल्याला ए सीची किंमत म्हणजे हायपोटेनसची किंमत 14 दिलेली, ती 14 ठेवू, 2 1 2 2 7 14, आणि इथं 2 7 14 म्हणजेच बी सी 7 आणि ए बी 7√3 या पद्धतीनं आपलं आन्सर येणार आहे। नेक्स्ट गणित चौथे गणित आहे, चौथी जी ॲक्टिव्हिटी आहे ती ॲक्टिव्हिटी आपल्याला सॉल्व करून घ्यायची आहे। ओके, तर बघा चौथ्या ॲक्टिव्हिटीमध्ये काय दिलेलं आहे। आता इथं एक ट्रँगल एम एन के आहे, आणि एम एन केमध्ये एन हा अँगल जो आहे तो 90 अंशाचा आहे। त्यानंतर अँगल यम हा 45 डिग्रीचा 45 आहे। एम केचं माप आहे 6, हे 6 दिले, तर फाईंड एम के अँड के एन। आता मित्रांनो इथं सुद्धा थोडीशी चुकी झालेली आहे, एम केचं माप ऑलरेडी आपल्याला 6 दिलं आहे, तर इथं एम एन असणार आहे, एक एम एन आणि एक के एन। इथं तुम्ही चुकी जी आहे ती दुरुस्त करून घ्या, इथं एम एन असणार आहे। तर आता बघा इथं अँगल, एक अँगल 45चा दिलेला आहे, एक 90चा दिलेला आहे, तर मग उरलेला जो आहे तो कसा येणार आहे, 45चाच येणार आहे। म्हणजेच आपल्याला 45 45 90 डिग्रीचा जो काही गुणधर्म आहे किंवा थेरम आहे तो यूज करायचा आहे। आता बघा या दोन्ही ज्या बाजू असतात त्या कर्णाच्या एकछेद कर्णीचिन्हात दोन पट असतात, म्हणजे आपल्याला इथं एम एन आणि इथंसुद्धा एम एनच लिहावं लागणार आहे, एम एन एम एन। आता इथं जे एम केचं माप दिलेलं आहे आपल्याला
ती सिक्स इथं आपण ठेवणार आणि इथंसुद्धा ऑलरेडी सिक्स ठेवून दिलेलं आहे. त्यामुळे आपल्याला इथं जर आपण जर कॅल्क्युलेशन जर केलं तर आपल्याला हे असे आन्सर मिळणार. तर मी तुम्हाला इथं बाजूला थोडंसं त्याचं जे कॅल्क्युलेशन आहे ते करून दाखवतो, म्हणजे तुम्हाला समजण्यास सोपं जाईल. आता मी मित्रांनो बघा, एम एन आपल्याकडे एम एन बरोबर वन अंडर रूट टू इंटू एम केचं माप आपण सिक्स घेतलेलं आहे. तर मित्रांनो आता इथं आपल्याला हे वन अपॉन अंडर रूट टू हे ॲज इट इज ठेवायचं, परंतु या सिक्सला अंडर रूट सिक्स स्क्वेअर असं कन्वर्ट करून घ्यायचं आहे. ओके, असंच या बाजूला पण त्याच पद्धतीनं आपल्याला कन्वर्ट करायचं आहे. आता बघा, वन अपॉन अंडर रूट टू, आता इथं अंडर रूट सिक्सचा अर्थ होतो मित्रांनो अंडर रूट टू इंटू थ्री स्क्वेअर. त्यानंतर पुन्हा आपण वन अंडर रूट टू ॲज इट इज ठेवू. आता इथं मित्रांनो आपल्याला गरज आहे ती फक्त या अंडर रूट टूची गरज आहे. हे अंडर रूट टूचा जो स्क्वेअर आहे तो बाजूला करून घेऊ आणि अंडर रूट थ्रीचा जो स्क्वेअर आहे तो बाजूला करून घेऊ. आता मित्रांनो पुढच्या स्टेपमध्ये आपण अंडर रूट टू इंटू या अंडर रूट टूचं पुन्हा अंडर रूट टू इंटू अंडर रूट टूमध्ये रूपांतर करू आणि पुन्हा याचं मित्रांनो तीनमध्ये आपल्याला पुन्हा म्हणजे रूपांतर, जसं आपण या सहाचं अंडर रूट सिक्समध्ये त्याच्या स्क्वेअरमध्ये आपण रूपांतर केलेलं आहे. आता आपण याच्यातून याच्यात गेलो होतो, परंतु इथं आपल्याला उलट पुन्हा याच्यामध्ये जायचं आहे. आता इथं मित्रांनो काय होणार आहे, हे अंडर रूट टू अंडर रूट कॅन्सल होतील आणि राहील आपल्याकडे एक, त्यानंतर अंडर रूट टू आणि थ्री. तर यांचं जर मल्टिप्लिकेशन केलं, गुणाकार केला, तर थ्री अंडर रूट टू येणार आहे आणि ह्या दोन्ही बाजूचं माप सेम राहणार आहे. कारण जर दोन अँगल कॉन्ग्रट असतील तर त्यांच्या समोरील बाजूसुद्धा कशा असतात, एकरूप असतात. या पद्धतीनं आपल्याला हे गणित सॉल्व करता येईल. तर चला आता पुढील ॲक्टिव्हिटी जी आहे ती ॲक्टिव्हिटी आपण बघू, ती कशा पद्धतीने दिलेली. ही ॲक्टिव्हिटी थोडीशी मोठी आहे, मी याचं जे स्क्रीन आहे थोडीशी छोटी करून घेतो आणि पुन्हा ही ॲक्टिव्हिटी आपल्याला बरोबर आपल्या पेजमध्ये झूम करता येईल. थोडीशी तुम्हाला ॲक्टिव्हिटी थोडी मोठी दिलेली आहे, स्क्रीनशॉट मारताना थोडीशी अडचण होते. आता मित्रांनो बघा, इथं एक आपल्याला बघा, अ लॅडर 10 मीटर लाँग रिचेस अ विंडो 8 मीटर अबाव द ग्राउंड. फाइंड द डिस्टन्स ऑफ द फूट ऑफ द लॅडर फ्रॉम द बेस ऑफ वॉल, कम्प्लीट द गिवन ॲक्टिव्हिटी. या पद्धतीनं गणित दिले. आता इथं काय सांगितलं, एक 10 मीटर उंचीची एक शिडी आहे. आता हे पी आर इथं एका एक लॅडर आहे म्हणजे शिडी आहे आणि ती 8 मीटर म्हणजे ह्या ही जी पी क्यू जी आपल्याला दिसते, हे पी क्यू जी आहे ते खिडकीची उंची आहे ती 8 मीटर आहे. तर आपल्याला सांगितलेलं आहे फाइंड द डिस्टन्स बिटवीन फूट ऑफ लॅडर अँड द बेस ऑफ लँड. आता या लँडचा बेस म्हणजे पाया इथं आहे आणि या शिडीचा जो पाया इथं आहे म्हणजे आपल्याला क्यू आरचं माप जे आहे ते फाइंड करायचं आहे. तर ओके, आता बघा याच्यामध्ये आपल्याला त्यांनी पूर्ण स्पष्टीकरणसुद्धा ॲक्टिव्हिटीमध्ये दिलेले. पी आर इज अ लेंथ ऑफ लॅडर ॲट पी विंडो ॲट क्यू, म्हणजे पी हा बेस आहे आणि विंडो काय आहे क्यू आहे आणि आर हा फूट ऑफ लॅडर आहे म्हणजे इथं पी क्यूचं माप 6 सेंटीमीटर. तर आता आपल्याला इथं क्यू आरचं माप जे आहे ते फाइंड करायचं आहे. आता हे क्यू आरचं माप फाइंड करण्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे भिंत आणि जे आपली जी शिडी आहे, सॉरी भिंत आणि जमीन यामध्ये जो संबंध असतो, भिंत व जमीन यामधील संबंध, यामधील संबंध असा असणार आहे, संबंध लंब असतो. कसा असतो मित्रांनो, लंब असतो. ओके, म्हणजेच काय, ते काय असतात, परपेंडिक्युलर असतात, परपेंडिक्युलर असतात. ओके, आता बघा मग इथं जो ट्रँगल तयार होणार आहे आपला, तो जो ट्रँगल आहे तो 90 अंशाचा त्याचा एक कोण राहील आणि तो राईट अँगल ट्रँगल तयार होईल मित्रांनो, राईट अँगल ट्रँगल. तर मग त्यामुळे आपल्याला पायथागोरसचा थेरम वापरायचा आहे. मग आता इथं पी क्यूचा स्क्वेअर इज इक्वल टू
पी क्यू स्क्वेर इज इक्वल टू क्यू आर स्क्वेर, इत दूसरी रिकामी जागा क्यू आर स्क्वेर आणि बरोबर पी आर स्क्वेर, कारण पी आर त्याचा हायपोटेनस होऊन जाईल। आता पी आर इथं आपल्याला दिले 10 आणि पी क्यूचं जे माप दिलेलं आहे ते दिलेलं आहे 8। आपण याच्यामध्ये किमती घालून घेऊ, बघा या पद्धतीने किमती घातल्या। आता इथं 8चा स्क्वे क्यू आर ॲज इट इज ठेवलं आहे, 8चा स्क्वेअर या साईडला आणलेला आहे, 10चा स्क्वेअर 100 आणि याचा स्क्वेअर 64। तर 100 आपण 64 जर मायनस केले तर मित्रांनो 36 येतात, इथं आपल्याला 36 येईल। आणि त्यानंतर इथं दोन्ही साईडचे जे स्क्वेअर रूट आहे टेकन स्क्वेअर रूट्स, आपण ते स्क्वेअर रूट्स काय करून घेऊ, काढून घेऊ, म्हणजे क्यू आरचं माप किती येणार आहे 6। म्हणजेच इथं त्या शिडीच्या टोकापासून ते भिंतीच्या पायापर्यंत जे अंतर असणार आहे ते किती असणार आहे 6 मीटर अंतर असणार आहे। मित्रांनो यानंतरची जी ॲक्टिव्हिटी दिलेली आहे तिथे आपल्याला अभ्यासायची आहे। ओके आता फ्रॉम, बघा मित्रांनो फ्रॉम द गिवन फिगर ट्रायंगल ए बी सी इफ ए डी परपेंडिक्युलर ऑन बी सी, बघा ए डी हा बी सीवर इथं दिसतोय आपल्याला, ए डी हा बी सीवर जो आहे तो परपेंडिक्युलर आहे। ए सीचं माप आपल्याला दिलेलं आहे 8√2, बी डीचं माप दिलेलं आहे आपल्याला 5, हे बी डीचं इथून इथपर्यंत 5 आहे आणि याचं किती आहे तर ते 8√2 आहे। त्यानंतर आपल्याला सी अँगल जो दिलेला आहे, बघा इथं जो सी अँगल दिसतोय हा 45 डिग्रीचा दिलेला आहे, हा 45चा आहे। तर आपल्याला ॲक्टिव्हिटी पूर्ण करून ए डी आणि बी सीचं माप काढायचं आहे। ए डी इथं आहे मित्रांनो आणि बी सी जो आहे तो हा पूर्ण बी सी आहे। मित्रांनो आता या ट्रँगलमध्ये आपल्याला सुरुवातीचा जो हा ट्रँगल दिसतो आहे ए डी सी, या ए डी सीचा विचार करायचा आहे। तर आता ए डी सीमध्ये हा जो अँगल, एक अँगल 90 डिग्रीचा डी अँगल, तर सी अँगल ऑलरेडी आपल्याला 45चा आणि उरलेला आता हा ए जो असणार आहे तो कितीचा असणार आहे 45चा असणार आहे। म्हणजे आपल्याला 45 45 90 डिग्रीच्या थिअरमनुसार आपल्याला ए डीचा आणि डी सीचं माप काढता येतं, म्हणून इथं ए डी इज इक्वल टू डी सी आपण लिहू शकतो। आता इथं ए सीचं माप 8√2 दिलेलं आहे, इथं हे 8√2 कॅन्सल होतील, म्हणजे ए डीचं माप 8 येईल आणि डी सीचं मापसुद्धा 8 येईल। आता पुढं आपल्याला बी सीचं माप काढायला सांगितलं मित्रांनो, आपल्याला इथं दिलेलं आहे बी डॅश डी डॅश सी, हे तिन्ही एक रेषबिंदू आहेत, म्हणजे बी सीचं जर माप काढायचं असेल आपल्याला तर बी डी प्लस आपल्याला डी सी करावं लागेल, म्हणजे बी डीचं माप 5 आणि याचं माप 8, याचं जर कॅल्क्युलेशन केलं ते आपलं माप किती येणार आहे 13 येणार आहे। तर मित्रांनो चला पुढची ॲक्टिव्हिटी बघू आपण, 7 नंबरची जी ॲक्टिव्हिटी आहे ती आहे ॲक्टिव्हिटी आपल्याला अभ्यासायची आहे। 7 नंबरच्या ॲक्टिव्हिटीमध्ये काय दिलेलं आहे बघा, कम्प्लीट द फॉलोइंग ॲक्टिव्हिटी टू फाईंड द लेंथ ऑफ हायपोटेनस ऑफ द राईट अँगल ट्रँगल। राईट अँगल ट्रँगलचे एका बाजूचं माप दिलेलं 9, एका बाजूचे 12, तर एक हे 9 असणार आहे आणि हे 12 असणार आहे। आणि हा जो हायपोटेनस आहे इथं सरळ आपल्याला पायथागोरसचा थिअरम आपल्याला यूज करायचा आहे, म्हणजेच इथं बघा पी क्यूचा वर्ग अधिक क्यू आरचा वर्ग बरोबर पी आरचा वर्ग येईल। तर इथं 9चा वर्ग आपल्याला याच्यात किमती भरल्या, 9चा वर्ग 81 आणि यांच्या दोघांची जर ॲडिशन केली तर किती येणार 225 आणि दोघांची जर वर्गमुळे जर घेतली आपण, वर्गमुळे जर काढली तर ती किती 15 येतात, म्हणजे इथं आपला एक बॉक्स पुन्हा कम्प्लीट होऊन जाईल, तर 15 त्याचा आन्सर येणार आहे। तर 8 नंबरच्या ॲक्टिव्हिटीकडे आपण वळणार आहोत। 8 नंबरची ॲक्टिव्हिटी आपल्याला ती बघायची आहे। तर बघा 8 नंबरच्या ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्याला फ्रॉम द गिवन फिगर ट्रँगल पी क्यू आरमध्ये आपल्याला इफ ट्रँगल क्यू पी आर इज इक्वल टू 90 डिग्री, बघा क्यू पी आर हा या पद्धतीचा आहे, हा 90° कोन दिलेला आहे। त्यानंतर पी एम बरोबर आपल्याला 10 सेंटीमीटर दिलेलं आहे, बघा 10
पी एम च माप जी दिसत आहे ही हाइट जी आहे ती 10 सेंटीमीटर आहे, क्यू एम हे 8 आहे, हे इथून इथपर्यंत हे 8 सेंटीमीटर आहे। तर आपल्याला क्यू आरचं माप जे आहे ते फाइंड करायचं आहे। तर आता मित्रांनो हे क्यू आरचं माप इकडे या पद्धतीनं, आता याच्यामध्ये आपल्याला इथं आपल्याला या बाजूला अगोदर पायथागोरसचा थेरम यूज करावं लागेल आणि क्यू आरचं माप फाइंड करण्यासाठी या बाजूचं, त्याच्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला पी क्यूचं माप मिळेल आणि त्यानंतर पुन्हा या मोठ्या ट्रायंगलमध्ये आपण पायथागोरसचा थेरम यूज केला तर आपल्याला क्यू आरचं सुद्धा माप मिळून जाईल। तर बघा आपल्याला ॲक्टिव्हिटीमध्ये कशा पद्धतीनं दिलेलं आहे। आता इथं सांगितलेलं आहे का त्रिकोण पी क्यू आरमध्ये क्यू पी आर हा 90 अंशाचा आहे, पी एम हा याच्यावर लंब आहे। आता आपल्याला पी एम क्यूमध्ये बघा पी एम क्यू या ट्रायंगलचा विचार करायचा आहे, याच्यामध्ये पी एमचा स्क्वेअर प्लस क्यू एमचा स्क्वेअर इज इक्वल टू पी क्यूचा स्क्वेअर। आता इथं 10चा वर्ग मित्रांनो 100 येणार आणि यांच्या दोघाची जर आपण बेरीज केली तर ती येणार 164 येणार आहे, किती येणार आहे 164 येणार आहे। आणि इथं हे फक्त याचे जे दोन्ही बाजूचे स्क्वेअर रूट काढून घेतलेले आहेत आणि हे असंच्या असंच बघा पी क्यू बरोबर अंडर रूट 164 हे असं जास्त दिलेलं आहे। त्याच्यानंतर इथं आपल्याला बघा क्यू पी आर क्यू एम पी आणि पी एम आर हे तीनही ट्रायंगल सिमिलर दिलेले, याचं कारण एक येऊ शकतं सिमिलॅरिटी ऑफ राईट अँगल ट्रायंगल, याचं आपल्याला कारण लिहिता येतं सिमिलॅरिटी ऑफ राईट अँगल ट्रायंगल, राईट अँगल ट्रायंगल। ओके आता मग याच्यावरून इथं क्यू एम पी आणि पी एम आर हे जे दोन जे ट्रायंगल आहेत ते घेतलेले आहेत आणि यांच्या संगत बाजूची जी गुणोत्तर आहेत या संगत बाजूची गुणोत्तर इथं लिहून घेतली। बघा पी एम अपॉन आर एम आणि क्यू एम अपॉन पी एम, आता इथं आपला तिरकस गुणाकार केला आहे पी एम गुणिले पी एम पी एमचा वर्ग आणि आर एम गुणिले क्यू एम। आता याच्यामध्ये पी एमचं माप 10 10चा स्क्वेअर केला आपण, आर एमचं माप दिलेलं नाही आहे, याचं माप 8 आहे, तर आपल्याला हे इकडे या बाजूला आणता येतं आणि आर एमचं जे माप आहे ते आपल्याला काढता येतं। जर आपण 8 ने जर 100 ला जर भाग दिला तर आपल्याला 8 ने जर 100 ला भाग दिला तर इथे येणार मित्रांनो 12.5 येणार आहे। बघा 8 ने जर 100 ला भाग दिला तर 8 1 8 2 उरतात 0 होतात, 8 2 16 4 उरले, पॉईंट दिला 0 घेतला, 8 5 40 म्हणजे 12.5। आता हे आर एमचं माप आलेलं आहे। आता इथं 12.5 कन्वर्शन केलेलं आहे। आता क्यू एमचं माप जे आहे क्यू एमचं क्यू आर प्लस क्यू आर इज इक्वल टू क्यू एम प्लस ई एम आर, क्यू एमचं माप आपण इथं 8 घेतलेलं आहे आणि याचा तिरकस गुणाकार केला आणि क्यू आरचं माप जे आहे ते फाईंड केलेलं आहे। बघा आपल्याला इथं लिहिता येतं 8 + 25/2, आता हे 25/2 जे आलेलं आहे हे 12.5 मित्रांनो कन्वर्शन केलेलं आहे, किंवा मग 100 / 8 जे आहेत ते याला भाग दिलेलं आहे, 4 ने भाग जातो, 4 2 8 आणि त्यानंतर 25 × 100 इथं 25/2 आणि या पद्धतीनं भाग दिलेला नाही आहे त्याला आणि यांची आता बेरीज केलेली आहे। आता बघा याची बेरीज जेव्हा आपण करणार आहोत ती बेरीज कशी होते, छेदाछेदाचा गुणाकार होतो 2 1 2 8 2 16 16 आणि 25 1 25 यांच्या दोघांची बेरीज केली तर हे इथं 41 येणार आहेत, 41/2 असं आपल्याला क्यू आरचं जे माप आहे ते फाईंड करता येतं। किंवा मित्रांनो या ॲक्टिव्हिटीनुसार आपण
इथं जे माप आलेलं आहे बघा, अंडर रूट, एक मिनिट, आता इथं आपण पहिल्या याच्यामध्ये पी क्यूचं जे माप आहे ते अंडर रूट 164 असं काढलेलं आहे. आता इथं मित्रांनो याचं माप आपण एक काढलेलं आहे, परंतु आपल्याला इथं क्यू आरचं माप आपल्याला फाइंड करायचं आहे. तर याच्यावरून तर आपण सहजासहजी बघा, आता इथं आपल्याला अँगल जो आहे तो अँगल आपल्याला जे पूर्ण इथं फक्त एकच 90 डिग्रीचा अँगल आपल्याला माहीत आहे. हे याच्यामध्ये आपण पूर्ण याच्यामध्ये पायथागोरसचा थेरम वापरू शकत नाही, कारण याच्यामध्ये या बाजूचं फक्त अर्धं माप दिलेले 8, या बाजूचं आपल्याला माप माहीत नाही. तर हे आपल्याला याच पद्धतीने ॲक्टिव्हिटी सॉल्व करावी लागणार आहे. तर चला मित्रांनो, नववी ॲक्टिव्हिटी जी आहे ती आपण बघू. नव्या ॲक्टिव्हिटीमध्ये काय सांगितलेलं आहे, फाइंड द डायगोनल्स ऑफ अ रेक्टँगल हुज लेंथ इज 16 सेंटीमीटर अँड एरिया इज 192 स्क्वेअर सेंटीमीटर. कम्प्लीट द फॉलोइंग ॲक्टिव्हिटी. आता याच्यामध्ये आपल्याला एक रेक्टँगल दिलेलं आहे ज्याची लेंथ जी आहे ते 16 मीटर आहे, आणि याचा जो एरिया, पूर्ण एरिया जो दिलेला आहे तो एरिया 192 स्क्वेअर सेंटीमीटर दिलेला आहे. तर आपल्याला ते फाइंड करायचं आहे. आता बघा, आपल्याला माहिती आहे एरिया जर काढायचा असेल तर रेक्टँगलचा लेंथ इंटू हाईट, सॉरी लेंथ इंटू ब्रीथ, एरिया ऑफ रेक्टँगल, एक मिनिट, एरिया ऑफ रेक्टँगल काय तो आपला लेंथ इंटू ब्रीथ येतो. आता आपल्याला एरिया दिलेला आहे त्यांनी 192 स्क्वेअर सेंटीमीटर, आणि लेंथ दिलेली आहे इथं 16 सेंटीमीटर, आणि आपल्याला ब्रीथ काढायची आहे. हे इकडं 192 जशा तसे हे 16 जर आपण इकडं आणले तर ते भाकारात जातील, इकडं राहील ब्रीथ, आणि जर आपण याला जर भाग दिला तर 16 एक 16 आणि इथं 3 उरतात, 16 2 32, म्हणजे असं ब्रीथ किती येणार मित्रांनो, आपली 12 येणार आहे. ओके, आता बघा याच्यामध्ये आपल्याला फाइंड द डायगोनल्स ऑफ द रेक्टँगल. आता आपल्याला याचा जो टी एम जो आहे तो आपल्याला फाइंड करायचा आहे. आपण इथं ब्रीथ जी आहे ती आपण 12 फाइंड केली, परंतु मग आता पुढं आपल्याला पुन्हा याच्यामध्ये टी एल एममध्ये पायथागोरसचा थेरम वापरावा लागेल. आता इथं अँगल टी एल एम हा 90 अंशाचा आहे, कारण तो राईट अँगल, सॉरी रेक्टँगलचा एक राईट अँगल आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण पायथागोरसचा थेरम यूज करणार आहोत. तर पायथागोरसचा थेरम यूज करताना टी एमचा स्क्वेअर इज इक्वल टू टी एलचा स्क्वेअर प्लस एल एमचा स्क्वेअर. आता इथं 12चा वर्ग आणि इथं आपल्याला एल एमचं माप आपल्याला ऑलरेडी 16चा स्क्वेअर दिलेला आहे. आता इथं 12चा वर्ग 144 आहे, त्याच्यानंतर आपल्याला 16चा वर्ग जो आहे तो काढावा लागेल. 16 गुणिले 16 जर केलं आपण 36 3 9 9 16, इथं 6 5 256 येणार आहे. हे 256, आणि इथं आपण याची ॲडिशन केली 144. तुम्ही मित्रांनो याचे ॲडिशन होते 0 0 आणि 4 400 ॲडिशन होते, आणि याचं स्क्वेअर रूट काढलं तर ते 20 हे स्क्वेअर रूट येणार आहे. तर मित्रांनो पुढील ॲक्टिव्हिटी जी आहे ती 10 नंबरची ॲक्टिव्हिटी आहे, त्या ॲक्टिव्हिटीकडे आपण वळूया. आता याच्यामध्ये अतिशय सोपी ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. आता इथं ई एल एम एनमध्ये इथं जे आहे ते एक ई एलची किंमत आहे 5, त्याच्यानंतर पुन्हा ई एमची जी किंमत आहे ती आहे 13, त्यानंतर एनची किंमत आहे 12. तर आपल्याला सांगितलेलं आहे देन कम्प्लीट द ॲक्टिव्हिटी शो दॅट वेदर
किंवा ट्रायंगल इज राईट अँगल ट्रायंगल और नॉट। तर आता आपल्याला इथं जसं आपण पायथागोरसचं त्रिकूट यूज करतो आपण त्या पद्धतीने आपल्याला करावं लागेल। तर याच्यामध्ये सर्वात मोठी बाजू जी आहे ती यम आहे। अगोदर यमचा स्क्वेअर आपल्याला काढून घ्यावा लागेल। इथं यमचा स्क्वेअर काढलेला आहे तर तो आहे 169। तर इथं ई यनची किंमत आपल्याला इथं 12 लिहावं लागेल, याची आहे 169। त्याच्यानंतर यलची जी आहे 5 आहे, ई एल स्क्वेअर जो 5 दिला आहे, 5चा वर्ग जो आहे तो 25 येणार आहे आणि यांचा वर्ग 144 येणार आहे। तर आपण यांची जर बेरीज केली तर ती 169 जर येत असेल, बघा 144 प्लस 25 जर आपण केले 9, 6 आणि 1 हे 169 येतील। म्हणजेच आपल्याला जे हे बघा ई एन स्क्वेअर प्लस ई एन एल स्क्वेअर इज इक्वल टू एम स्क्वेअर आपलं हे तयार होतं, म्हणजेच हा राईट अँगल ट्रायंगल आहे। इट्स मीन दॅट दिस इज राईट अँगल ट्रायंगल, म्हणजेच तो काटकोन त्रिकोण आहे। या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपल्या पायथागोरस थेरम या पाठावरील 2 मार्काच्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत त्या पूर्ण होतात। आता उर्वरित भाग जे 2 गुणांचे जे प्रश्न आहेत ते पुढील व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत।